प्लस माइनस the peak can 270 272 आ रहा है ठीक है साइड का है टिकट करून Now can do? yes Okay. चालू झालं की हात बीत टाका. This is the 280? 85 years 285 layers? Okay. नाही. जेवढं होईल तेवढं मशीन मध्ये 280 बाकी आपण करायचं 90% काम असं लावून द्या पाहिजे. वैसे ही बोलता था हाँ एक बकेट रखने दोनों साइड से होना हे नंतर काय करणार विदाउट फिनिश पेटच्या साईज बरं का ओके हे दोन पीस हाँ खोल दो साफ करो To check, please. And check and the mirror thickness if lost or how many millimeter lost are? 5 Good. दोन पीस झाले आपले नाही होत आपले 6 जण चार होणार चार Is the suit buffer there? Okay.